सिंपल कुकिंग रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत एक अतिशय सिंपल आणि झटपट होणारी स्वीट रेसिपी, जिचं नाव आहे केसरी भात। अगदी 5 मिनिटात होणारा असा हा पदार्थ आहे। चला आपण सुरुवात करूया। पॅन गरम होईपर्यंत मी तुम्हाला साहित्य सांगते। त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी रवा, पाव वाटी साखर, तूप आवश्यकतेनुसार, थोडासा मनुका, थोडेसे काजू, अगदी चिमूटभर खाण्याचा रंग, मी केशरी रंग घेतला इथे, आणि आवश्यकतेनुसार पाणी। पॅन गरम झालाय आपला। आता आपण त्यात थोडंसं तूप टाकूया। काजू आणि मनुका आपल्याला छान खरपूस रंग येईपर्यंत भाजायचे। बघू शकता काजू आणि मनुका एकदम छान अशा भाजल्या गेल्या आहेत। आपण त्याला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। त्याच पॅन मध्ये अजून थोडंसं तूप घालूयात। त्यात आपण अर्धी वाटी रवा घेतलाय, तो घालूया। रवा छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊयात आपण तुपामध्ये। थोडासा जाड रवा घेतला आहे। आपण बारीक रवा, जाड रवा, कुठलाही रवा घेऊ शकता, जो अवेलेबल असेल तो। रवा आपला छान खरपूस भाजला गेलाय, तुम्ही बघू शकता। तुम्ही रंग बघू शकता। याला आपण एका प्लेट मध्ये काढून घेऊयात आता। त्याच पॅन मध्ये आपण आता अर्धी वाटी रवा घेतलाय, तर 1 वाटी पाणी घेऊयात। पाण्याला छान उकळी आली आहे। आता आपण गॅस बारीक करून त्यात अगदी चिमूटभर असा खाण्याचा रंग टाकूया, आणि त्यातच आपण जो तुपात भाजून घेतलेला रवा आहे तो टाकूया। तुम्ही बघू शकता रवा छान शिजला आहे। आता आपण त्यातच साखर टाकणार आहोत। साखर आपल्या चवीनुसार आपण टाकू शकता। मी अर्धी वाटी रव्यासाठी पाव वाटी साखर, ही जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता। मगाशी साहित्यामध्ये विलायचीची पूड टाकायची सांगायची राहून गेली होती, तर 1 चमचा वेलची पूड आणि काजू आणि मनुका। यात आता आपण 1 चमचा तूप घालू। झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया। परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपली आहे आणि आपला केसरी भात रेडी आहे। याला आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ। तर अशा प्रकारे झटपट होणारा केसरी भात रेडी आहे। अगदी 5 मिनिटात होणारी अशी रेसिपी आहे। नक्की ट्राय करा। जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।